हे असतं ना ते फक्त पुसून घ्यायला सांगायचं घरामध्ये. आपण हे झटकतो झाडू मारतो ना तर त्यातली धुळीतली किटाणू आपल्याला दिसत नसतात, ते एकदम बारीक येतात, ते सगळे उडतात. बेड वगैरे झटकतो आपण, बेड झटकतो ना आपण अंघोळ, त्याच्यातली सगळी डस्ट माइट्स असतात. एका बेडमध्ये कमीत कमी 10 ते 12 लाख डस्ट माइट्स होऊन धुळीतले किटाणू असतात. ते आपल्या डोळ्याला दिसत नाही, ते स्पेसिफिक इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप त्याच्यामध्ये दिसतात. आणि त्यांचं अन्न जे असतं ना ते आपली स्किन असते त्यामुळे बेडमध्ये असतात भरपूर प्रमाणामध्ये. गादी घ्यावी काही असेल जे काही असेल ते शक्यतो झटकण्यापेक्षा ते उन्हात टाकायचं. बेड म्हणा, गादी, उषा, अंथरूण, पांघरूण जे असतात कडक उन्हामध्ये टाकायचे. जेव्हा कधी गाडकून पडतो मध्ये उडायला नाही पाहिजे. नाक कधी पण जे आहे ना बाहेर शिंकरायचं, कधी काही झालं तरी मध्ये नाही सोडायचं बिलकुल. ते सगळं ब्लॉक करता. मग मध्ये ओढलाच म्हणतो तुला ऑलरेडी इथं बदल असतात यायचे, सगळे हे इथे बदल असतात ते सगळं ब्लॉक करून टाकतं परत मध्ये जाऊन. ऑलरेडी सूज असते, लाल असतं, हे सगळीकडे सायनस असतात. ते अजून त्याचं प्रेशर वाढतं आणि अजून मग त्याच्याने मग त्रास होतो. मग डोकं जड होणं, सगळं इथं वरती जातं, त्याच्यामुळे मग डोकं जड होतं सगळं. त्यामुळे शक्यतो कधीही ना असंच शिकायचं, फार चांगलं आहे. नाक वगैरे शिकायचं, छोट्या मोठ्या गोष्टीची काळजी घेतली आणि लॉंग टर्म मध्ये आपल्याला जे आहे ते इम्युनोथेरपी काम करते, काय फायदा देते. आता ह्यातून आपल्याला काय गवतातली परागकण, गवतातली परागकण ही धुळीतली जी किटाणू असतात आणि हे बुरशीची जी कण आहे ती आहे प्रॉब्लेम करणार. म्हणून तर या दिवसामध्ये त्याला जास्त वास होतो. सगळे या दिवसात वाढतात. धुळीतली किटाणू नसतात बेडमध्ये, साठलेल्या धुळीमध्ये कुठे पण. आणि बुरशीची कण म्हणजे या दिवसाची ओल येते कुठे पण, कोंदट वास असतो ना, त्यातली बऱ्यापैकी आहेत त्यांना. आता जी औषधं ती दिलेली त्या पद्धतीने आता त्याच्यावर प्रभाव याला सुद्धा दिलेली आपण फक्त सुरक्षित औषधं देत असतो आपण. साईड इफेक्टची जर गोळ्या घेतल्या स्टेरॉइड्स वगैरे ते फार साईड इफेक्ट असतात स्टेरॉइड्सच्या गोळ्यांची वगैरे, ते लगेच फायदा देतात पण साईड इफेक्ट फार असतात. इव्हन डेंटॅक, बेटनेसॉल 2 रुपयाला 10 गोळ्या मिळतात, पण त्याचे दुष्परिणाम फार आहेत पुढे सोडून. त्यामुळे आपण तसले औषधं देत नाही. सुरक्षित सेफ मेडिसिन देतो जे काही साईड इफेक्ट नसतात असे आपण मेडिसिन देतो. हळूहळू ते मग कमी करतो. असं आता हे बंद करू का, हे सरांना दिले मधलं जे आहे ना तुमच्या ह्याच्यासाठी दम्यासाठी तुम्हाला जे काही खोकला ते तुम्ही घ्या ना. ते गोळ्या अर्धा गोळ्या नाही हे चालतात ना, ह्याच्या गोळ्या चालतात. ते रोटा कॅप्स आहेत ना ते मधल्या ह्याच्यासाठी दिलेले आहेत तुम्हाला. ही जी सर्दीसाठी तात्पुरतं जेव्हा सर्दी होते ना त्यावेळेस ती घेऊ शकता. ही सर्दी झाली ही तात्पुरतं आहे. ऍलर्जीची गोळी मी तुम्हाला दिली रात्रीची, हे इथली घशाची प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी. जलनेती मी सांगितली तुम्हाला, नाकातले स्प्रे, हे चालू ठेवलं तर चालतं. हे घेऊ नका मग सर्दीसाठी. हे आहे तुमच्याकडे. मेन आपल्याला आतून बरं करायचं ना लॉंग टर्म मध्ये. त्यासाठी आपल्याला जे टेस्ट झालेत ना तर इम्युनोथेरपी आपल्याला कायमचा फायदा देते. इम्युनोथेरपी म्हणजे प्रतिकारशक्तीची. आणि मग बाकीची काही अजून पुढच्या ह्याच्यातली काही आली 1-2 ती पण बघून आपण त्याची पण उपचार करतो म्हणजे लॉंग टर्म मध्ये. आता परत 15-20 दिवस आपण चालतो. दिलेली औषधं 15 दिवसाची. नाही मी ऍलर्जीच्या गोळ्यावर 1 महिन्यासाठी